वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। ओहे वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। दिया पद छाया सदये माया तमारा चरण दरी। ओहे वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। छाया बेग दमी छाया दोषा सदी छाया गुण देहो दासे। छाया सत्संगा देहो आमरे वसेची संगेरा से। ओहे वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। एकाकी आमारा नहीं पाया बाला हरि नाम संकीर्तने। तुम्ही कृपा करी सदा बिंदु दिया देहो कृष्ण नाम दाने। ओहे वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। कृष्ण से तुम्हारा कृष्ण दीते पारो तुम्हारा सकती आशे। अमी तो कंगाल कृष्ण कृष्ण बोली दैतव पाछे पाछे। ओहे वैष्णव ठाकुरा दयार सागर एदासे करुणा करी। एदासे करुणा करी। एदासे करुणा करी। ओ पूज्य वैष्णवा कृष्णाले भक्ता ओ करुण सागरा तुमगेले दासाले वैरी करुणद कयांची तुमगेले चरणारविंदाचे सवळिदियांची आणि मक्का शुद्धीकरांची हावू तुमगेले पादकमला घट्टी दोर्नु ಗೆತ್ತಿಲಸ। मिगले स्वभावोद्रेक नियंत्रण करूपू मक्का सिकेयांची मिगेले स दोष निवारण करियांची मक्का स गुण दियांची आणि स रीतीचे पवित्र सहवास पव्यांची। परमात्मु हरिले पवित्र नाम संकीर्तन मक्का एकलेकची मुखारसून वच्चेक शक्ती मेळताना कृष्णाले पवित्र नामधन पावचेक दयकोर्न केवल यक्का एक तेंबो नंबिक दिवून मक्का आशीर्वाद दियांची। कृष्णू तुमगेलो तक्का मक्का दिवचेक तसले शक्ती तुमगे लगी अस हावू नुत्तो तुमगेले एक सेवक जावन तुमगेले मागशी कृष्णू कृष्णू म्हूण वामर्तरी धांवतारी असता। स नमुनेचे भावोद्रेक म्हळ्यारी उत्तराचे मनाचे कोपू जीभ पोट आणि जननेंद्रियाक संबंध पावती तसले
स दोष म्हळ्यारी चड खावचे, भौतिक विशयारी चड बांधव्य आसचे, नियंत्रण तत्व पुराय अनुसरण करूक असमर्थ जावन आसचे, इंद्रिय तृप्ती करून घेता आसचे, निष्प्रयोजक अनावश्यक उलोवचे आनी अशुद्ध अभ्यास. सकारात्मक गुण म्हळ्यारी भक्ती सेवे करूक उत्साह आसचे, भक्ती मार्गारी दृढनंबिका आसचे, प्रेम भक्ती पावका म्हळ्यारी एक बल जावन आशी करचे, अनुकूलकर सेवे मनोभावा, भक्ता नैनांतिलेक चड मेळनाशी आसचे आनी भक्ताले संघाचे मेच्चुगे करता आसचे. रितेरी सहवास सहभागित्व म्हळ्यारी भक्तांगेले सभेक वच्चे, भक्तांक पुरा घराक आपेचे, भक्ती विशय बग्गे चर्चा करचे आनी आयकोचे, भक्तांगेले महाप्रसाद घेवचे आनी भक्तांक महाप्रसाद वांटूचे जो अर्पण करचे.